बऱ्याचपैकी लोकांना प्रवास करायला आवडतो आणि जर तो मुंबई पुणे हायवे असेल तर मग विषयच काय. तर चला आज आपण यावरच एक भयकथा ऐकू. पुणे बायपास एक भयकथा. अरविंद आणि किरण साधारण 2 महिने झाले असतील यांच्या लग्नाला. नुकताच ते मुंबईवरनं आपल्याच एका मित्राच्या लग्नावरनच येत होते. साधारण रात्रीचे 1:30 ते 2 वाजले असतील. इकडे किरण हिला थोडी भीती वाटत होती, पण अरविंदने एक चूक केली असं बोलायला हरकत नाही. हायवेवरनच त्याने एक शॉर्टकट घेतला आणि बघता बघताच तो रस्ता हा खडतळ होऊ लागला. किरणने सहज मोबाईल काढला आणि लोकेशन बघितलं तर तिला भीती वाटली आणि किरण बोलली, अहो ऐकता का, गाडी तुम्ही पुन्हा एकदा मागे घ्या, आपण हायवेनेच जाऊ. त्यातच अरविंद बोलला, का? आणि किरण बोलली, अहो बाकी काही नाही, पण माझ्या आईने सांगितलं होतं की हा रस्ता जरा खडतळ आहे आणि त्यापेक्षा भयंकर म्हणजे इकडे भूतांचा वास असतो. हे ऐकतो ना ऐकतो अरविंद जोरजोरात हसू लागला. काय तू असल्या सगळ्या गोष्टींवर विश्वास ठेवते, मला तर माहीतच नव्हतं. साधारण 5 मिनिटं झाले असतील आणि तिकडे रस्ताही पूर्णपणे सुमसाम झाला. कोणीच नव्हते. हळूहळू पाऊसही पडत होता. पुढचे दिसणं जवळजवळ आता अशक्य वाटत होते आणि त्यातच अरविंदनी गाडीचा वेग 70 ते 60 यामध्ये ठेवला होता. किरण इकडे घाबरलीच होती आणि अरविंद तिच्याकडे बघून बोलला, अगं किरण घाबरू नको, असं काही नसतं भूत वगैरे. आणि त्याच क्षणी किरण बोलली, अहो समोर बघा. अरविंदने गाडी थांबवली आणि त्याच्यासमोर काय होते हे आठवू लागलं आणि अरविंदला आठवले की त्यांनी एका मुलीला जागीच उडवलेला आहे. अरविंद बोलला, थांब, मी खाली उतरून बघतो. पण किरण बोलली, नाही, मला माहिती ती मुलगी नसणार. पण अरविंद बोलला, काय बोलतेस तू? अरे उद्या आपल्याला काय झालं तर? पण किरणला विश्वास होता, नाही, ती खरंच कोण नसणार. पण इकडे अरविंदने तिचं काही ऐकलं नाही आणि तो खाली उतरला. मागे जाऊन त्याने पाहिले, पण मागे कोणीच नव्हते. तो पुन्हा गाडीत येऊन बसला आणि बोलला, कदाचित तुझा भ्रम असेल आणि माझाही. ते तसेच घरी गेले आणि झोपी गेले. पण सगळ्यात भयंकर दृश्य म्हणजे किरण ही गालातल्या गालात हसत होती. अरविंदची नजर गेली आणि विचारले, काय झाले? किरणने त्याच्याकडे पाहिले आणि त्याला काही बोलली नाही. त्या बिचाऱ्याला माहित नव्हते की ज्या वेळेला तो गाडीतून उतरलेला त्याच वेळेला ते हाडळ तिने किरणच्या शरीरात प्रवेश केलेला आहे. दिवसेंदिवस किरणची तब्येत ही आता बिघडत तर होतीच, पण वागणुकीमध्ये पण देखील बराच बदल झाला होता. सकाळी किरण जी आपल्या नवऱ्यासाठी रोज डबा बनवत होती, तिचे आता उठणे बंद झाले होते. आवाज हा घोगरा झाला होता आणि आता चक्क ती अरविंदला आरूतुरू बोलायला लागली होती. घरात चित्रविचित्र हसण्याचे आवाज हे येत होते. सुरुवातीला अरविंदने दुर्लक्ष केले, पण आता हळूहळू तिचे हे असले वागणे हे वाढत चालले होते आणि शेवटी तिने ठरवले की तिला विचारायचे की नेमकी काय प्रकार आहे. रात्र झाली आणि अरविंद कामावरनं घरी आला. घरामध्ये पूर्णपणे अंधार होता. तसंच अरविंद बोलू लागला, किरण, किरण कुठे आहेस तू? हळूहळू अरविंद आतमध्ये जात होता आणि शेवटी त्यांच्या एका बेडरूम मध्ये गेला आणि किरणचे ते दृश्य पाहिले आणि तो थक्क झाला. त्यांनी पाहिले की किरण ही चक्क हवेत तरंगत होती
आणि तिने सफेद साडी घातली होती. तोंडाला लागलेले ते रक्त हे खाली टिप टिप असे खाली पडत होते. आणि ती किरण नव्हतीच. किरणच्या आतमध्ये असलेली ती आत्मा होती आणि बोलू लागली. 2 दिवस, फक्त 2 दिवस आणि तुझी बायको मरणार. असले भयभीत हसणे तिचे चालू होते. अरविंद त्याच क्षणी जागेवर पडला आणि कसेबसे जाऊन त्याने आपल्या मंदिरात असलेली एक माळ काढली आणि किरणच्या जवळ आणली. तशी किरण शुद्धीत येऊ लागली, पण ती पण जागेच पडली. काही काय त्याला वाटले की किरण ही नाटकं करत असेल, पण नंतर त्याला आठवले की त्यांनी किरणचे पाय बघितले होते. अरविंद जरी भूतांवर विश्वास ठेवत नसला तरी देवावर तर होताच ना. त्याला पटले होते की हिच्या अंगामध्ये नक्कीच एक आत्मा गेलेली आहे. आता ही गोष्ट सांगायची तरी कोणाला. कसेबसे त्यांनी किरणला घट्ट बांधले, जेणेकरून ती आत्मा पुन्हा तिच्या शरीरामध्ये आली तर ती तिला काही करू नाही शकणार. आणि त्याने आपल्या एका मित्राला फोन लावला, झालेला सगळा प्रकार सांगितला आणि मित्राने सांगितले की या क्षणी तुझं फक्त एकच जण मदत करू शकतो. त्या रस्त्याकडे ते बाबा असतील, जा त्यांना भेट. अरविंदने क्षणभराचाही विलंब न करता आपल्या गाडीमध्ये बसून त्या बाबाकडे जात होते. इकडे फार अंधार पडला होता आणि अरविंदच्या मनात तेच सगळे दृश्य त्याला पुन्हा पुन्हा आठवत होते. 100च्या गतीने ती गाडी आणि अरविंदला दिसले की मागे त्याच्या गाडीत किरण त्याच अवस्थेत बसलेली होती. तसेच तोंडातून रक्त गळत होते आणि त्याच्याकडे बघून एक हास्य देत होती. त्या क्षणी अरविंदने मागे पाहिले आणि मागे कोणीच नव्हते. आणि अरविंदने पुन्हा पुढे पाहिले आणि तिकडे ट्रक येत होता. अरविंदने क्षणभरातच ती गाडी बाजूला घेतली आणि झाडावर धडकवली. अरविंदच्या गाडीचा अपघात झाला. कसाबसा अरविंद बाहेर पडला, शुद्ध होती. आता तो देखील वाचेल की नाही अशी परिस्थिती झाली होती. पण तो कसाबसा 5 मिनिटाच्या अंतरावर चालत गेला आणि तिकडेच असलेल्या त्या मंदिराजवळ पोचला. तो खाली पडणार त्याच क्षणी त्याला कोणीतरी उचलले. त्या आशाच्या नजरेने त्यांनी त्याच्याकडे पाहिले तर ते तेच बाबा होते ज्याबद्दल त्याला त्याच्या मित्रांनी सांगितले होते. ते बाबा पाहताच क्षणी बोलले, तू फक्त यासाठी वाचला आहेस कारण की तुझ्या गळ्यामध्ये ती देवाची माळ आहे. जर तू नसतास तर तुझं काय होणार आहे वेगळं सांगायला नको. सगळा प्रकार अरविंदने त्या बाबाला सांगितला. त्या बाबांनी सांगितले, उद्या अमावस्या, उद्या ती तिच्या खऱ्या रूपात येणार, किरणचा जीव घेणार आणि तिला इथे राहायला अजून काही काळ भेटेल. वाचवायचा फक्त एकच पर्याय. त्या बाबांनी आपल्या हातामध्ये असलेलं आणि आपल्या जवळ असलेले काही सामान त्याच्याकडे दिले आणि बोलला, उद्या त्याच ठिकाणी जा जिथे तुला असं वाटत आहे की ती तुला भेटली होती आणि हे सामान ठेव. आणि हो, मागे चुकूनही पाहू नको. जर पाहिलंच तर. आणि अरविंद बोलला, नाही, आता नाही ती चूक करणार. अरविंद घरी गेला. किरणकडे पाहिले तर ती तशीच बांधली गेली होती आणि त्याला खात्री पडली की गाडीमध्ये ती किरण नव्हतीच. अरविंद बसला आणि पूर्ण रात्र विचार करू लागला. 2 महिने आमचे लग्नाला झाले. तेव्हापासून ती चांगली होती. सगळं काळ आठवलं आणि त्याला आठवले की त्याच्या मित्राच्या लग्नात, हो, तेव्हाच काहीतरी झालं असणार. तेव्हा तर ती चांगलीच होती. हा, त्या रस्त्यावरनं जेव्हा मी बाजूला घेतला, पुणे बायपास शॉर्टकट मध्ये आलो, तेव्हाच ती बोलली होती की इथून येऊ नका.
आणि नंतर अरविंदला आठवले की तशीच बाई जी किरणनी वर्णन केली होती ती त्यांच्या गाडीसमोर आली होती. तो मागे बघायला गेला आणि त्यानंतरच हा भूतांचा खेळ चालू झाला. ती हाडळ त्याच क्षणी किरणच्या अंगात गेली असणार. दुसरा दिवस आला. किरण शुद्धीत आली. अरविंदने तिला काहीच नाही सांगितले, पण नाइलाजाने तिला झोपेची गोळी देऊन तसेच बांधून ठेवले. इकडे संध्याकाळ झाली आणि अरविंद त्याच्या बायकोचे प्राण वाचवायला निघाला. अरविंद हा रात्रीचे 12:30 वाजता तिकडे पोहोचला होता. गाडी ही काही काळपर्यंत नेणं शक्य नव्हतेच. त्याने ती गाडी थांबवली, आजूबाजूला पाहिले कोणी दिसतंय की नाही, पण त्या क्षणी तिकडे कोणी नव्हते. गाडीतून उतरला आणि चालू लागला. त्याच्या हातामध्ये एक ताट होते. त्यावर एक लाल साडी, बांगड्या, कुंकू असे काही पदार्थ. जसं जसं तो पुढे जात होता तसे तसे त्याचे पावलं हे जड जात होते. अगदी ठराविक काळ होता ज्यामध्ये त्याला ते सगळे करायचे होते. तर त्यांनी तसं केलं नव्हतं तर किरण स्वतःलाच मारून घेणार होती, म्हणजेच तिच्या आतमध्ये असलेली ती आत्मा. तिकडे त्याचे पावलं हे जड वाटत होते, पण आता त्याला त्या रस्त्यावर हसण्याचा आवाज येऊ लागला होता. असे वाटत होते की 100 बायका तिकडे रडत आहेत आणि हसत आहेत. झाडंही स्वतःहून हालायला लागली होती. पानं हे इकडे तिकडे पडत होते. पावसाळ्याचे ते दिवस असे वाटत होते की वीज हे जणू त्याच्या डोक्यावर पडणार आहे. मोठा विजेचा प्रवाह तिकडे होत होता. अगदी 10 पावलांच्या अंतरावर तो आला आणि त्याला लांबूनच आवाज येऊ लागला. थांब, जर तू हे ठेवलंस तर तुझा जीव जाईल. हा आवाज त्या हाडळीचा होता. अरविंदने क्षणभर विचार केले की मीच या रस्त्यावर आणलं होतं. किरण नकार देत होती, पण माझीच चुकी. आणि हळूहळू अरविंदने ते ताट, ती साडी ही त्या रस्त्यावर ठेवली. ती हाडळ किंचायला लागली होती. ती समोर जळत आहे. ती दिसत जरी नसली तरी तिचा पूर्ण तो आवाज हा त्या रस्त्यावर फिरत होता. अरविंदने ते सगळं सामान तिकडे ठेवले आणि त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. मागे फिरला आणि त्याला आठवू लागले की किरण, तो तिला कसा छेडायचा, तिने तिला कसा त्रास दिला होता. लग्नानंतर त्याने नाही ते किरणला बोलले होते. तो खूप रडत होता आणि त्याला त्याचा पश्चाताप देखील होत होता. हे सगळं तो काय आठवत होता आणि त्याच क्षणी त्याला मागून आवाज आला, अहो तुम्ही हे सगळं का केलं? मी बोलली होती ना नको करायला. आणि अचानक अरविंदने आपली नजर मागे फिरवली. अरविंदने मागे पाहिले तर तिकडे कोणी नव्हते. अरविंदने आपले डोळे मिटले. असे वाटत होते की त्याचा पराभव झालेला आहे आणि तो आठवू लागला की त्या बाबांनी काय सांगितले होते. चुकूनही मागे पाहू नको. तुझी बायको वाचेल पण तू नाही. पुढे काय होणार? त्याच क्षणी त्या हाडळीचा आणि भूतांचा हसण्याचा आवाज तिकडे फिरू लागला. आणि हाडळ बोलली, तू मरणार, तू मरणार. आणि क्रूर हास्य देऊ लागली. अरविंदच्या तोंडातून रक्त सांडू लागले आणि डोळे हे त्या क्षणी फुटले.
हातातून रक्त गळू लागले. तो जमिनीवर कोसळला आणि एक नजर ही वरती टाकली तर त्याला दिसू लागली 101 हाडळी हे पांढऱ्या साडीत त्याच्याकडे हात करत होत्या आणि त्याला हसत हे बोलवत होते. इकडे किरणला फोन आला. किरणनी फोन उचलला. पोलिसांनी झालेला सगळा प्रकार सांगितला. त्यांनी सांगितले की तुमचा नवरा इकडे अशा अवस्थेत पडलेला आहे. कदाचित चोरांनी त्याला मारलेला असावं. खरं काय ते फक्त त्या बाबाला माहित होते. ती आत्मा म्हणजेच ती हाडळ किरणच्या अंगातून कायमची निघून गेलेली. साधारण 6 महिने झाले असतील या घटनेला. किरण आपल्या ऑफिसमध्ये काम करत होती आणि तिला तिच्या आईचा फोन आला. हा आई बोल, काय झालं? आणि आई बोलली, किरण अगं ऐकतेस का? काल आपल्या बाजूचा दिनेश, हो तोच दिनेश, हा त्या पुण्या बायपासच्या रस्त्याने जात होता आणि त्यांनी पाहिले की जावई बापू त्याला हात दाखवून लिफ्ट मागत आहेत. कथा कशी वाटली? आवडली असेल लाईक, नसेल आवडली डिसलाईक. तुमचेही काही कथा अनुभव असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या मेल आय डीवर, फेसबुक आय डीवर किंवा इंस्टाग्रामवर मला नक्की शेअर करा. इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील भागांमध्ये.